वेलकम स्टुडंट्स. मृत्युंजय एज्युकेशन सोसायटी सांगवी पुणे 27 संचलित श्री तुळजाभवानी विद्यालय सोमाटणे तालुका मावळ जिल्हा पुणे. I am Suresh Hanuman Sutar. Today we have seen about mathematics second standard 10, the second chapter Pythagoras theorem, and in Marathi called as गणित भाग 2 इयत्ता 10वी प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय. तर या प्रकरणामध्ये आपण इन दिस टॉपिक वी स्टडीड अबाउट द पायथागोरियन ट्रिपलेट्स, म्हणजे पायथागोरसची त्रिकुटं जी आहेत ती या मुद्द्यामध्ये आपण पाहणार आहोत. मग पायथागोरसची त्रिकुटं कोणत्या याच्या संबंधित? इथं तुम्हाला एक राईट अँगल ट्रायंगल इथं लेफ्ट साईडला दाखवलेलं आहे. इन राईट अँगल ट्रायंगल द हायपोटेनियस साईड इज इक्वल टू द टू साइड्स ऑफ द स्क्वेअर. मग आपण पाहूया पुढं नेक्स्ट. मग सुरुवातीला आपण वी हॅव अंडरस्टँड अबाउट द स्टोरी ऑफ द पायथागोरस. what is the name of the Pythagoras, what is behind this Pythagoras, what is the history of the Pythagoras, we can learn. In this photo we have seen the Pythagoras is standing and in hand one triangle is present on this hand. म्हणजे त्याच्या हातामध्ये एक त्रिकोण दिसतो बघा. पायथागोरस जर पाहिला तर पायथागोरस हा शास्त्रज्ञ आहे, गणितज्ञ आहे, तत्वज्ञानी आहे. तर त्याचा इतिहास हिस्ट्री जर पाहायला गेली आपण तर या ठिकाणी पायथागोरस हा शुद्ध शाकाहारी होता. मग त्याचा जर आपण इतिहास पाहायला गेला, हिस्ट्री जर पाहायला गेली आपण तर पायथागोरसचं नितांत असं त्या गणितावर प्रेम होतं. व्हेरी इंटरेस्टिंग सब्जेक्ट पायथागोरस. मॅथमॅटिक्स अँड जॉमेट्री इज द लाइकेस्ट सब्जेक्ट ऑफ दिस पायथागोरस. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला जॉमेट्री जो आहे, जॉमेट्री हा त्याचा आवडता विषय होता. पायथागोरस हा इतका अभ्यास करत होता की त्याच्या रूमच्या समोर आपण प्रत्येकी काय करतो, घराच्या समोर किंवा दरवाज्यावर एक पाटी लिहितो, आपण सूचना लिहितो परवानगीशिवाय आत येऊ नये म्हणून. पण पायथागोरसने एक सूचना लिहिली होती दरवाज्यावर, ज्याला भूमितीचा किंवा गणिताचा गंध नाही त्यांनी माझ्या खोलीमध्ये प्रवेश करायचा नाही, असं पायथागोरसने लिहून ठेवलं होतं. म्हणजे किती प्रेम आहे या पायथागोरसचं आपल्या भूमितीवर, जॉमेट्रीवर किती प्रेम आहे हे आपल्याला समजून येतं. मग थोडासा इतिहास आपण पाहिला त्याचा, तर इथं आपण इतिहास जर पाहिला तर पहिलं वाक्य, पहिलं सेंटेन्स. मग पहिलं सेंटेन्स काय? ग्रीक गूढवादी, तत्वज्ञ, गणिततज्ञ व त्यांच्या नावाने ओळखण्यात येणाऱ्या तत्वज्ञानात्मक पंथांचा संस्थापक. ही इज अ फाउंडर ऑफ द फिलॉसॉफर, फाउंडर ऑफ द फिलॉसॉफी अँड मॅथमॅटिशियन. म्हणजे त्याला एक गणिततज्ञ आणि तत्वज्ञ म्हणून ओळखले जात होते. त्यानंतर दुसरं काय? सेकंड प्रॉपर्टी, सेकंड फीचर्स. मग काय आहे सेकंड याच्यामध्ये? पायथागोरसचे विचार हे तत्वज्ञान व विचार या दोहोंचा समन्वय साधणारे होते. मग पायथागोरस थॉट्स द रिलेशन बिटवीन फिलॉसॉफी अँड टेक्नॉलॉजी. दिस इज द बेसिस. द पायथागोरस studies about according to or depending upon the philosophy and science technology. This is a second point. And third point म्हणजे तिसरा मुद्दा जो आहे, त्रिकोणाच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज दोन काटकोन असते हे त्याने समांतर रेषेच्या गुणधर्मावरून सिद्ध केले. मग त्रिकोणाच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज म्हणजे ॲडिशन ऑफ मेजरिंग ऑफ द थ्री अँगल्स ऑफ द ट्रायंगल इज ट्वाइस राईट अँगल, हे त्याने सिद्ध केलेले आहे. दिस इज प्रूव्ह दॅट. आणि हे त्याने समांतर रेषेच्या म्हणजे पॅरलल लाईन, अकॉर्डिंग टू पॅरलल लाईन्स these Pythagoras is prove that these properties. And fourth property, fourth significance of this Pythagoras is
काटकोन त्रिकोणाविषयीचे त्याच्या नावाचे प्रसिद्ध असलेले प्रमेय कोणत्याही काटकोन त्रिकोणात कर्णावरील चौरसाचे क्षेत्रफळ हे राहिलेल्या दोन बाजूवरील चौरसाचे क्षेत्रफळांचे बेरीज इतके असते हे त्यांनी शोधून काढले. दिस इज अ मेन रिसर्च ऑफ द पायथागोरस इन राईट अँगल ट्रायंगल. ही डिस्कवर्ड द हायपोटेनियस स्क्वेअर इज इक्वल टू साइड स्क्वेअर प्लस साइड स्क्वेअर. This is the main formula of the Pythagoras in right angle triangle. And the fifth significance, what is the fifth significance is Pythagorasने संख्या हेच विश्वातील गूढ असून त्यामुळे सर्व द्रव्याला मर्यादा पडून त्यांना आकार येतो किंबहुना सर्व वस्तू संख्या होत हा विचार मांडला आणि यावरून पायथागोरस पंथ आकारवादी होता असे म्हणता येईल. This is the stats and Pythagoras also discovered in stats. This is the fifth sentence is depending upon this. And next, आता पुढला आपण पाहूया. In this topic we have learned about what is the different types of the point in this topic. And name of this topic the Pythagoras प्रमेय. In Marathi called as Pythagoras प्रमेय. Pythagoras theorem in English called as Pythagoras theorem. Theorem means प्रमेय. म्हणजे प्रमेयालाच इंग्रजीमध्ये थीरम असं म्हणतात. मग आता या Pythagoras let's study. We have studied about the Pythagoras. चला शिकूया आपण. The first point is Pythagoras चे त्रिकूट. Pythagoras चे त्रिकूट means Pythagorean triplets. Pythagorean triplets, why called as triplets? The three numbers include in this concept. म्हणजे याच्यामध्ये तीन संख्या समाविष्ट झालेल्या असतात. आणि तीन संख्या कोणत्या तर पायथागोरसचा प्रमेय किंवा पायथागोरसचा व्हॉट इज द वी नो अबाउट द पायथागोरस थिरम. इन दिस पायथागोरस थिरम 3 numbers आर अपियर. मग 3 numbers असतात आणि ते नंबर्स इज रिलेशन बिटवीन 3 numbers इज अ कन्सेप्ट इज कॉल्ड ॲज पायथागोरियन ट्रिपलेट्स. म्हणजे त्या तीन संख्या ज्या असतात म्हणजे पायथागोरस जो आहे तो काटकोन त्रिकोणाच्या आधारे अवलंबून आहे. मग काटकोन त्रिकोणात प्रत्येक त्रिकोणाला 3 बाजू असतात. एनी ट्रायंगल हॅव द 3 sides and in right angle triangle is one is a hypotenuse and remaining is 2 sides are which is made a right angle. म्हणजेच एक कर्ण असतो आणि उरलेल्या 2 बाजू ज्या आहेत त्या काटकोन करणाऱ्या बाजू असतात. मग आता पायथागोरियन ट्रिपलेट्स म्हणजे काय त्या संख्या म्हणजे काय 3 व्हॉट इज मीन बाय ट्रिपलेट्स. हा दिस इज अ फर्स्ट पॉईंट इन दिस चॅप्टर. अँड सेकंड पॉईंट इज समरूपता आणि काटकोन त्रिकोण. मग समरूपता आणि काटकोन त्रिकोणाचा संबंध पाहिला आहे आपण. पहिला जो फर्स्ट चॅप्टर वी हॅव कम्प्लिटेड. म्हणजे तुम्ही पहिलं हे जो आहे धडा प्रकरण या पहिल्या प्रकरणाचे व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे तुम्ही पहा. हे दुसरं प्रकरण आपण डायरेक्ट चालू केलेलं आहे. पहिल्या प्रकरणाचे संपूर्ण व्हिडिओ होल व्हिडिओ ऑफ द फर्स्ट चॅप्टर सिमिलॅरिटी वी हॅव सीन इन द लर्न फ्रॉम होम दिस चॅनल. अँड सेकंड पॉईंट इन दिस चॅप्टर विथ सिमिलॅरिटी अँड राईट अँगल ट्रायंगल्स. म्हणजे सिमिलॅरिटी आणि राईट अँगल ट्रायंगल यांचं रिलेशन आपल्याला पाहायचं आहे आणि त्याच्यावरचा प्रमेय जो आहे तो आपल्याला एक थिरम आहे तो थिरम आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा जो आहे थर्ड पॉईंट इज भूमिती मध्याचे प्रमेय. मग थर्ड पॉईंट इन इंग्लिश कॉल्ड ॲज थिरम ऑफ द जिओमेट्रिकल मीन. मग जॉमेट्रीचा संबंध जो आहे जॉमेट्रिकल मीन व्हॉट इज मीन बाय जॉमेट्रिकल मीन द रेशो ऑफ द three factors that is called as geometrical mean. म्हणजे b square is equal to ac. We know that about we have studied about this geometrical mean in 9th standard. म्हणजे थिरम ऑफ द geometric mean याचा आपण थोडीशी पार्श्वभूमी आपण 9वीला पाहिलेले आहे. म्हणजे भूमिती मध्याचं प्रमेय जे आहे भूमिती मध्याचं प्रमेय हे या बीजगणितामध्ये आहे आणि त्याचा संबंध जो आहे तो जॉमेट्रीशी लावलेला आहे. म्हणून थिरम ऑफ द जिओमेट्रिकल मीन थर्ड पॉईंट. And the fourth point is Pythagoras प्रमेय. What is mean by Pythagoras we know that, but theorem is we have learned in this
in this standard 10 deeply studied. This theorem is depending upon the similarity and right angle triangles. This property. The Pythagoras हा जो प्रमेय आहे हा आपण पायथागोरसचा प्रमेय कोणत्या आधारे सिद्ध करणार आहोत? समरूपता आणि काटकोन त्रिकोणाच्या आधारे आपण सिद्ध करणार आहोत. त्यानंतर पुढं फिफ्थ पॉइंट इज पायथागोरसच्या प्रमेयाचे उपयोजन. ॲप्लिकेशन ऑफ द पायथागोरस थिरम. ॲप्लिकेशन मीन्स the formula of the Pythagoras, this formula is used in different example and that example we have solved. म्हणजे ॲप्लिकेशन ऑफ द पायथागोरस म्हणजे या ठिकाणी विविध प्रकारची जी उदाहरणे असतात ती उदाहरणे आपण पायथागोरसचा प्रमेय सोडवण्यासाठी पायथागोरसच्या प्रमेयाचा सूत्राचा उपयोग या ठिकाणी करणार आहोत. म्हणून त्याला पायथागोरसच्या प्रमेयाचे उपयोजन असं म्हणतो आपण. त्यानंतर पुढं अपोलोनियसचे प्रमेय. अपोलोनियस इज अ सेकंड सायंटिस्ट, मॅथमॅटिक्स सायंटिस्ट इज अपोलोनियस. अपोलोनियस इज अ व्हेरी क्लेवर अँड दिस इज अ डिपेंडिंग अपॉन द पायथागोरस. म्हणजे पायथागोरस हा जो आहे म्हणजे अपोलोनियस हा एक शास्त्रज्ञच आहे. जसं आपण पायथागोरस शास्त्रज्ञाची हिस्ट्री पाहिली तशीच हा अपोलोनियस सुद्धा इज व्हेरी ब्रिलियंट अँड व्हेरी गुड अपोलोनियस सायंटिस्ट. म्हणजे अपोलोनियस हा सायंटिस्टसुद्धा एकदम भारी असं त्यांनी भरपूर अशा युक्लिडच्या भूमितीमध्ये बरेचसे गुणधर्म प्रॉपर्टीज शोधून काढलेले आहेत. मग त्या प्रॉपर्टी सगळ्या ज्या आहेत ह्या पायथागोरसच्या आधारे आहेत म्हणून ह्या प्रकरणामध्ये त्याचा समाविष्ट केलेला आहे. मग आता हे सगळं ऑल पॉईंट्स आर वी हॅव स्टडीड इन दिस चॅप्टर पायथागोरस थिरम. अँड नेक्स्ट पॉईंट इज जरा आठवूया. लेट्स रिकॉल अकॉर्डिंग टू प्रिवियस क्लास 9th स्टँडर्ड. मग 9th स्टँडर्डमध्ये सुद्धा हे आपण 7वी पासून पायथागोरस वी हॅव स्टडीड फ्रॉम 7th स्टँडर्ड. वी हॅव स्टडीड दिस properties of right angle triangle, the hypotenuse property we have studied from 7th स्टँडर्ड. म्हणजे पायथागोरसचे प्रमेय जे आहे ते आपण 7वी पासून पाहतोय. मग पायथागोरसचे प्रमेय माहीत आहे पण ते सिद्ध कसं करायचं हे आपण या प्रकरणामध्ये पाहणार आहोत. मग हे कसं पाहणार आहोत? काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग. काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. म्हणजे कोणताही काटकोन त्रिकोण घ्या, एनी राईट अँगल ट्रायंगल वी हॅव टेक इन दिस राईट अँगल ट्रायंगल. In the right angled triangle, the square of the hypotenuse is equal to sum of the square of the remaining two sides. मग याचाच अर्थ आहे की काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. म्हणजे इन राईट अँगल ट्रायंगल म्हणजे काटकोन त्रिकोणामध्ये स्क्वेअर ऑफ द हायपोटेनियस मीन्स कर्णाचा वर्ग. स्क्वेअर ऑफ द हायपोटेनियस इज द लार्जेस्ट साइड ऑफ द राईट अँगल ट्रायंगल अँड दिस स्क्वेअर ऑफ द हायपोटेनियस इज इक्वल टू सम ऑफ द स्क्वेअर ऑफ द रिमेनिंग टू साइड्स. म्हणजेच एखादा हायपोटेनियसचा स्क्वेअर हा जो आहे तो उरलेल्या बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. म्हणजे रिमेनिंग स्क्वेअर ऑफ द रिमेनिंग साइड्स. आणि रिमेनिंग साइडचा स्क्वेअर करायचा आणि पण त्याचे सम घ्यायचे म्हणजे ॲडिशन करायची असा हा अर्थ आहे त्याचा. म्हणजे एनी ट्रायंगल काटकोन त्रिकोण म्हणजे एनी राईट अँगल ट्रायंगल घ्या. वी हॅव टेक एनी राईट अँगल ट्रायंगल. इन दिस राईट अँगल ट्रायंगल दिस हायपोटेनियस स्क्वेअर इज इक्वल टू फर्स्ट साइड स्क्वेअर प्लस सेकंड स्क्वेअर. दिस इक्वेशन इज प्रूव्ह दॅट द पायथागोरस. म्हणजेच हा पायथागोरसचा प्रमेय असा आहे की काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या बेरजे इतका असतो. आता आपण एक थोडासा वेगळा इथं ॲक्टिव्हिटी करणार आहोत. दिस इज अ डिफरंट ॲक्टिव्हिटी. वी गो इन ऑनलाईन सेशन. ऑनलाईन सेशनमध्ये आपण एक वेबसाईटला जाणार आहोत. त्या वेबसाईटमध्ये आपण एक नवीन कृती शिकणार आहोत. ती कृती म्हणजे काय तर पाहूया आपण ही कृती काय आहे. तर आपण वेबसाईटला आलेलो आहोत पायथागोरस थिरम. तुम्ही अशा वेगवेगळ्या वेबसाईटला जाऊन तुम्ही पायथागोरसची त्रिकुटे किंवा पायथागोरसची हिस्ट्री किंवा एनी सब्जेक्ट यू हॅव लर्न विथ द हेल्प ऑफ द एनी
वेबसाईट. वेबसाईट इज अ सी ऑफ द नॉलेज. म्हणजे वेबसाईटला आपण एक ज्ञानाचा सागर असं म्हणतो आपण. वेबसाईट, इन दिस वेबसाईट how many concept, how many knowledges in these websites net. And the theorem we can write, we can type the Pythagoras theorem, many properties, many pictures come in the websites. म्हणजेच या ठिकाणी भरपूर असे तुम्हाला पायथागोरस इथं टाईप केलं गुगलमध्ये सर्चला जाऊन, तर पायथागोरस थिअरम जर टाईप केलं तर तुम्ही भरपूर असे तुम्हाला पायथागोरसचे थिअरम्स येतील, पायथागोरसचे प्रॉपर्टीज येतील, भरपूर अशी नॉलेज या ठिकाणी तुम्हाला मिळेल. मग आता इथे दिलेलं आहे बघा एक फॉर्म्युला. दिस हिअर द सी इज इक्वल टू अंडर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. दिस इज द फॉर्म्युला ऑफ द पायथागोरस. दिस इज द हायपोटेनियस. सी मीन्स काय? हायपोटेनियस इज इक्वल टू स्क्वेअर अंडर रूट स्क्वेअर रूट. स्क्वेअर रूट म्हणा, अंडर रूट म्हणा, मग स्क्वेअर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. रिमेनिंग टू साइड्स, फर्स्ट साइड्स इज ए स्क्वेअर प्लस सेकंड साइड इज बी स्क्वेअर. म्हणजे पहिली बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. इथं सी स्क्वेअर असं सुद्धा लिहिलं तर चालतं. सी स्क्वेअर इज इक्वल टू ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर असं सुद्धा या ठिकाणी चालू शकतो. मग या ठिकाणी आपण इथे एक वेगळे हे दिलेले आहे बघा तुम्हाला. इथं आपण एक ॲक्टिव्हिटी करू. इन दिस वेबसाईट वी वर्क ॲक्टिव्हिटी. ए लेख एंटर द व्हॅल्यू. म्हणजे एची किंमत तुम्ही काही टाकू शकता. म्हणजे जर आपण इथं 3 टाकली, मी समजा 3 टाकली, 3 व्हॅल्यू इज बाय पुटिंग दिस 3 व्हॅल्यू. ए इज इक्वल टू 3 अँड बी इज इक्वल टू 4. B is equal to 4. That directly we can get the C value. C is equal to 5 and A is equal to 3, B is equal to 4. We can get the direct value of the C. म्हणजे आपल्याला A आणि B च्या जर किमती माहीत असतील तर आपल्याला C ची डायरेक्टली किंमत मिळते. आणि ती कशी मिळते बघा. इथं खाली इथं ॲरो आहे, ॲरोवर क्लिक करा आणि आपल्याला मिळतं सी इज इक्वल टू अंडर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. ए मीन्स 3 स्क्वेअर प्लस 4 स्क्वेअर, 3 स्क्वेअर प्लस 4 स्क्वेअर. 3चा स्क्वेअर किती येईल? 9 प्लस 16 इज ॲडिशन इज द 25 अँड स्क्वेअर रूट ऑफ द 25 इज इक्वल टू 5. दे सी इज व्हॅल्यू, सी इज इक्वल टू 5. म्हणजेच आपल्याला सी ची व्हॅल्यू किती मिळते? आपल्याला 5 मिळते. मग तुम्ही वेगळी व्हॅल्यू टाकू आपण आता इथं. मग समजा मी 7 टाकली, इथं 7 टाकली, त्यानंतर ही टाकली मी 24 म्हणजे 24. वी हॅव गॉट द 25. डायरेक्टली वी हॅव गॉट दिस व्हॅल्यूज. म्हणजे दिस इज अ कॅल्क्युलेटर ऑफ द पायथागोरस. म्हणजे आपल्याला हे काय वेबसाईटला वगैरे असल्या गोष्टी माहीत नसतात. ह्या गोष्टी आपल्याला जाणून घेतल्या पाहिजेत. म्हणजे आपल्याला एची किंमत टाकली, बीची किंमत टाकली आणि आपल्याला सीची व्हॅल्यू आपल्याला डायरेक्ट मिळते म्हणजे 25. मग तुम्ही कोणतीही टाकू शकता. मग समजा मला 8 टाकली इथं आणि त्यानंतर ही टाकली मी इथं वेगळी टाकली. समजा इथं 9 टाकली मी 9 अँड देन बी इज इक्वल टू 40 अँड वी गेट द 41. म्हणजे आपल्याला दिस इज ट्रिपलाइट. दिस इज कॉल्ड ए ट्रिपलाइट. ट्रिपलाइट मीन्स 3 व्हॅल्यूज. मग 3 व्हॅल्यूज, व्हॉट इज मीन बाय 3 व्हॅल्यूज? ए इज इक्वल टू 9, बी इज इक्वल टू 40 अँड सी इज इक्वल टू 41. दिस इज अ complete number. This is called as a triplet. This is a Pythagoras triplet. The triplet means 3 numbers in this concept. म्हणजेच ह्या ठिकाणी आपल्याला 3 नंबर आहेत, 1, 2 आणि 3 म्हणून याला ट्रिपलाइट असं म्हणतात. मग आपल्याला आणखीन एक पाहूया आपण जास्त नंबरवाली. मग इथं मी 48 टाकली. समजा इथं 48 त्यानंतर सेकंड नंबर टाकला मी 55. मग काय मिळाले सांगा? 73 असं मिळालं आपल्याला. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट ह्या ठिकाणी किमती मिळतात आणि या डायरेक्ट किमती आपण इथं डायरेक्ट मिळतात आपल्याला. म्हणजेच आपल्याला ह्याच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होते होण्यासाठी.
म्हणजे गणिताची आवड निर्माण होण्यासाठी आपल्याला इथं वेबसाईटला जावा. त्यानंतर मॅथ्स फन म्हणून एक हे म्हणजे वेबसाईट आहे. त्या मॅथ्स फनला तर तुम्हाला पायथागोरसचे कन्सेप्ट, पायथागोरस म्हणजे काय हे तुम्हाला भरपूर शिकायला मिळेल. वी कॅन लर्न लॉट्स ऑफ concept in Pythagoras we have learned in website. The first website is the calculator of the hypotenuse is equal to side square plus side square. We any numbers you type you can get c hypotenuse values. म्हणजे या पद्धतीने तुम्ही कोणतीही संख्या जर टाईप केली इथं इव्हन कंप्लीट नंबर नसणारी सुद्धा, समजा मी एक इथं टाईप केला, त्यानंतर इथं एक केला. आता एक का केला मी, दिस 1 and 1 इथं दाखवलेलं आहे तुम्हाला. इथं राईट अँगल ट्रायंगल दाखवलेलं आहे. इथं राईट अँगल ट्रायंगलमध्ये a इज इक्वल टू 1, b इज इक्वल टू 1. मग इथं मग a इज इक्वल टू 1, b इज इक्वल टू 1. द टाईप ऑफ द रेक्टँगल इज बाय, म्हणजे या ठिकाणी आयसोस्केल किंवा बाय टू साइड्स आर इक्वल आणि हायपोटेनियस and their hypotenuse is equal to 1.41. This is the value of the under root 2. म्हणजेच कर्णी 2 जी आहे, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला राईट अँगल ट्रायंगल जो आहे 1 1 जर असेल तर तो कर्णी किती येईल, कर्णी 2 येईल. मग कर्णी 2 ची व्हॅल्यू जी आहे ती 1.41 आहे अप्रॉक्सिमेटली. इथं इज इक्वल टू नाही आहे, सी इज इक्वल टू नॉट, इट इज अ अप्रॉक्सिमेटली साईन आहे. मग इथं अप्रॉक्सिमेटली का आलं तर इथं पुढं संख्या वाढत गेलेली आहे. इथे बघा खाली दाखवलेली आहे. इथं व्हॅल्यू इज फॉलोइंग बिलो वी सी दिस व्हॅल्यूज इज अप्रॉक्सिमेटली 1.4141. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला कर्णी 2 ची व्हॅल्यू जी आहे ती अप्रॉक्सिमेटली येते. म्हणून अशा संख्येने घ्यायच्या. आता आणखीन एक आपण घेऊया. इथं बघा कोणतीही घ्या, पण समजा 36 घेतली मी, 36 and b is equal to 77 and we get the c is equal to 85. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला या पद्धतीच्या व्हॅल्यूज मिळतात आणि ह्या व्हॅल्यू ज्या आहेत त्या आपल्याला पायथागोरसचे त्रिकूट म्हणजे काय, पायथागोरसचे त्रिकूट याच्यावरून तुम्हाला समजतं. तुम्ही कोणतीही व्हॅल्यू टाका तर या पद्धतीने तुम्हाला ही पायथागोरसचे हायपोटेनियसचं तुम्हाला किंमत मिळेल. म्हणजे हायपोटेनियस इज इक्वल टू वी गेट 85 किंवा तर a इज इक्वल टू 36 आणि b इज इक्वल टू 77. मग ते कॅल्क्युलेशन इथं सोल्युशन इथं तुम्हाला दिसतं, सोल्युशन दिलेलं आहे c इज इक्वल टू, हे लक्षात घ्या. मग तुम्ही ह्या वेबसाईटला जाऊन कॅल्क्युलेटर्स ओपन करून तुम्ही या पद्धतीचं तुम्हाला मनोरंजन किंवा ह्या गणितातून आपल्याला एक वेगळी माहिती मिळते. म्हणजे वेबसाईटला तुम्ही कोणतीही माहिती जर टाईप केली तुम्हाला पाहिजे ती तर ती वेबसाईटला मिळते आपल्याला. म्हणून हे ट्रिप्लॉइड जे आहे ते ट्रिप्लॉइडचा वापर कसा केला जातो हे आपण यामध्ये पाहिलेलं आहे. मग काही पायथागोरसचे थिअरम आहे, तिकडे दाखवलेलं आहे पायथागोरसचा थिअरम. इथं पायथागोरसचे काय a b and c, a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर इज टू c स्क्वेअर. मग याच्यामध्ये काय मोर इमेज आहे, तिथं भरपूर इमेज तुम्हाला मिळतील. मग याच्यामध्ये हा जो आहे याच्यामध्ये जो हायपोटेनियस जो आहे तो इथे येतो, त्यानंतर 2 साईड जे आहेत ते इथे येतात. मग हे आपण ट्रिप्लॉइडच्या ह्याच्यातून आपण कॅल्क्युलेशन पुढं आपण बघणार आहोत. हायपोटेनियस स्क्वेअर इज इक्वल टू साईड स्क्वेअर प्लस साईड स्क्वेअर हा थिअरम कसा सिमिलॅरिटीच्या माध्यमातून कसा सिद्ध केला जातो हे आपण पाहणार आहोत. त्यानंतर आता पुढं बघूया आपण. मग आता हे पाहिलं आपण पायथागोरसचे प्रमेय पाहिले. मग या ठिकाणी पायथागोरसचे प्रमेय जे आहे ते काटकोन त्रिकोणाचा कर्णाचा वर्ग हा इतर 2 बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. मग हे आपण ट्रिप्लॉइडच्या माध्यमातून बाय अकॉर्डिंग टू ट्रिप्लॉइड वी हॅव लर्न अबाउट द ट्रिप्लेट्स, the 3 numbers in the right angle triangle sides, the hypotenuse square is equal to side square plus side square. त्यानंतर next we have learned about the पायथागोरसचे त्रिकूट, पायथागोरस ट्रिप्लेट्स. मग आता पायथागोरसचे ट्रिप्लेट्स आता in this
आता if n is a odd number, if n is a odd number and n is greater than 1, म्हणजे n हा 1 पेक्षा मोठा पाहिजे असतो बरं का. म्हणजे n हा 1 पेक्षा मोठा, देन प्रूव्ह दॅट, म्हणजेच आपल्याला इथं ट्रिप्लॉइड काढायची पद्धत शोधून काढायची. म्हणजेच या ठिकाणी वी हॅव डिस्कवर वी हॅव एक्स्ट्रॅक्ट द फॉर्म्युला ऑफ द पायथागोरियन ट्रिपलेट्स. हा फॉर्म्युला तुम्हाला अभ्यासाला आहे, म्हणजे परीक्षेमध्ये विचारलं किंवा विचारलं नाही तर कधी कधी विचारलं जाईल हॉट क्वेश्चन म्हणून. म्हणून इफ एन इज अ ऑड नंबर, ऑड म्हणजेच काय, विषम संख्या, म्हणजे एनची किंमत ही कितीपेक्षा मोठी असावी सांगा, 1 पेक्षा मोठी असावी. देन प्रूव्ह दॅट द एन कॉमा एन स्क्वेअर मायनस अपॉन 2 कॉमा एन स्क्वेअर प्लस 1 अपॉन 2 is a Pythagorean triplets. We write two Pythagorean triplets taking the suitable value of the n. आपण या ठिकाणी आता हे फॉर्म्युला प्रूव्ह करणार आहोत, या फॉर्म्युल्याचा वापर करणार आहोत. या फॉर्म्युल्याचा वापर कसा करायचा, युजिंग ऑफ दिस फॉर्म्युला वी कॅन कॅल्क्युलेट द ट्रिपलेट्स ऑफ द पायथागोरियन. मग फर्स्ट मग n वी केअरफुली n इज ग्रेटर दॅन 1, म्हणजे 1 पेक्षा n ची किंमत ही काय पाहिजे, जास्त पाहिजे, म्हणजे मोठी पाहिजे किंमत. मग आता आपण घेऊया, आता मी घेतलं उदाहरणार्थ एक्झाम्पल, वी हॅव टेक वन एक्झाम्पल, a इज इक्वल टू n, म्हणजे a मीन्स फर्स्ट व्हॅल्यू ऑफ द फर्स्ट साईड, दिस इज n इज इक्वल टू 3 घेतलं मी. देन आता b, सेकंड साईड इज b इज इक्वल टू एन स्क्वेअर. आता इथं लक्ष द्या बरं का, एन स्क्वेअर मायनस 1 अपॉन 2. आता एन मीन्स काय, 3 स्क्वेअर मायनस 1 अपॉन 2. मग आता एनची व्हॅल्यू किती आहे सांगा, 3 आहे. मग आपण इथं 3 लिहू शकतो आपण. मग 3चा स्क्वेअर, 3 स्क्वेअर मायनस 1 अपॉन 2, म्हणजे 3 स्क्वेअर किती येईल सांगा, 9 मायनस 1 अपॉन 2. देर पुढं काय नेक्स्ट, 9 मायनस 1 इज इक्वल टू 8 अपॉन 2 इज इक्वल टू 4. आर यू अंडरस्टँड. म्हणजेच आपल्याला 8/2 बरोबर 4 येईल. म्हणजे आपल्याला पहिली व्हॅल्यू किती आहे सांगा, पहिली साईड ऑफ द राईट अँगल ट्रायंगल, पहिली साईड घेतलेली आहे आपण 3. त्यानंतर दुसरी साईड, म्हणजे ही पहिली साईड आहे, ही दुसरी साईड आहे, आणि हा हायपोटेन्यूस आहे. मग आता आपण 2 साईड काढल्या, पहिली साईड काढली आपण 3, त्यानंतर दुसरी साईड काढली आपण 4. आता तिसरी साईड काढायची आपल्याला. मग थर्ड साईड, इथं सी हवं होतं, रिप्लेस बाय सी. दिस इज अ बी इज नॉट हिअर, दिस इज अ टायपिंग मिस्टेक. दिस इज सी इज इक्वल टू एन स्क्वेअर प्लस 1 अपॉन 2. मग आता एन स्क्वेअर प्लस 1 अपॉन 2, दिस व्हॅल्यू ऑफ द hypotenuse values is the first side and second side, and third side is b is not. This is a wrong typing. B is not, it is replaced by c. मग c is equal to n square plus 1 upon 2. मग n ची व्हॅल्यू टाका, n ची तीच टाकायची, above व्हॅल्यू a means n. मग n is equal to 3. मग 3 स्क्वेअर प्लस 1 अपॉन 2, म्हणजे 3 स्क्वेअर काय येईल, मग 3 स्क्वेअर प्लस 1 अपॉन 2 देर इज इक्वल टू 9 प्लस 1. 9 मीन्स 3 स्क्वेअर इज इक्वल टू 9 प्लस 1 अपॉन 2. मग 9 प्लस 1 इज इक्वल टू 10 अपॉन 2. दिस इज अ सिम्पल calculation. We have dividing the 10 by 2 is answer is 5. म्हणजेच आपल्याला 3 व्हॅल्यू मिळतात. a इज इक्वल टू 3, त्यानंतर b इज इक्वल टू 4 अँड c इज इक्वल टू 5. म्हणजे ट्रिपलेट्स मिळतात आपल्याला. ट्रिपलेट्स मीन 3 फिगर. मग 3 फिगर्स, वन इज फर्स्ट साइड, सेकंड साइड, and this is the hypotenuse. The largest side is the hypotenuse of the right angle triangles. We know that. Are you understand all this concept? Then we have 3 values, means Pythagoras triplet. The Pythagorean triplets are the 3, 4, 5. Lots of Pythagoras triplets we have here. This is a chart of the Pythagorean triplets.
This is the first triplet is the 3, 4, 5. 5 is the hypotenuse and two sides. You have yeah, confirm that this value, take the value, this 3, 3 square, we have already, this is calculation. And second, we have 5, 12 and 13. We have 13 is the hypotenuse and the side is the 5 and 12. The 5 square plus 12 square is equal to 13 square. We have confirmed that. And third example is the 7, 24 and 25. Here the 25 is the hypotenuse value, and this is the two are the two sides, remaining sides. And 8, 15, 17. This is the all figures are the triplets. We have interesting concept. We have practiced that this take a triplets and prove that the largest number is equal to remaining two numbers are their square and addition. This is the interesting activity. We have entry. This is the entry of the Pythagoras chapter. Pythagoras is a very important and तुम्हाला या ठिकाणी प्रेरणा देणं, इन्स्पायर मॅन म्हणतो आपण. किंग ऑफ द जॉमेट्री इज द पायथागोरस नसता, पायथागोरस इज अब्सेंट इन द नो सब्जेक्ट इज जॉमेट्री इन दिस वर्ल्ड. म्हणजेच पायथागोरस जर नसता तर ह्या विश्वामध्ये जॉमेट्री गणित हे अपंग झालं असतं, म्हणजे अर्धवट झालं असतं. पायथागोरसची प्रेरणा घेऊन सुद्धा काही लोक असं शोध लावलेले आहेत. आता मला सुद्धा 10वीला पायथागोरस सुरुवातीला समजला, म्हणून मी इथंपर्यंत आलेलो आहे. म्हणून पायथागोरसला कधीही विसरू नका. पायथागोरसचा जर अभ्यास तुम्ही केला, फर्स्ट वी लर्न अबाउट पायथागोरस, वी कॅन गो एनिवेअर हाय पोस्ट. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही पायथागोरसचा जर अभ्यास केला तर कुठल्याही सब्जेक्टला तुम्ही अभ्यास करू शकता. म्हणजेच एनी ॲप्लिकेशन Pythagoras theorem and Pythagoras formula is used in many faculties or many subjects. Pythagoras is a very important. Thankful to Pythagoras. म्हणजे ह्या पायथागोरसला आपण आभार मानले पाहिजेत. त्यांनी हे शोधून काढला आणि त्याचा आपण अभ्यास करतो या ठिकाणी. म्हणून या ठिकाणी हे छोटंसं लेक्चर मी या ठिकाणी संपणार आहे. म्हणजे शॉर्ट बट स्वीट म्हणून या ठिकाणी मी हे फर्स्ट लेक्चर घेतलेलं आहे. पुढे आपण उद्या टुमॉरो विल बी पायथागोरस थिअरम वी हॅव लर्न, आणि पायथागोरस आपण पुढल्या याच्यामध्ये पाहणार आहोत. तर आताचं जे लेक्चर आहे ते लेक्चरचा ट्रिपलेटचा तुम्ही अभ्यास करा, आणि काय याच्यामध्ये शंका असतील, एनी प्रॉब्लेम वी कॅन कॉन्टॅक्ट टू मी. म्हणजेच हे जर लेक्चर आवडला असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. थँक्सफुल टू ऑल स्टुडंट्स. किती? 66.